नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. या कर्मचाऱ्यांच्या पगारात 3000 रुपयांची वाढ, बैठकीत प्रस्ताव मंजूर. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तिसरा आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यासोबतच त्यांच्या पगारात 3000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यासाठीचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. बिहार सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. वास्तविक व्यावसायिक अभ्यासक्रमात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट देण्यात आलेली आहे. अनेक दिवसापासून कर्मचारी पगारवाढीची मागणी करत होते, ज्यावर एकमत झाले आहे. बिहार विद्यापीठाच्या IMC बैठकीत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. अनेक महाविद्यालयांमध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमांवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारात 2 ते 3 हजार रुपयांची वाढ होणार आहे. पगारात कमाल 3000 रुपयेपर्यंतची वाढ. मित्रांनो, गुरुवारली बाबरू येथे कुलगुरु शैलेंद्र चतुर्वेदी यांच्या अध्यक्षतेखाली अंमलबजावणी आणि चलनविषयक समितीची बैठक झाली, ज्यामध्ये अजेंडा मांडण्यात आला. तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा प्रस्ताव बैठकीत मंजूर करण्यात आला आहे. या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्याने त्यांच्या पगारात कमाल 3000 रुपयापर्यंत वाढ होणार आहे. 10 वर्षाहून अधिक काळ व्यवसाय क्षेत्रात काम करणाऱ्या वर्ग 3 कर्मचाऱ्यांचे वेतन हे 15000 रुपयावरून 18000 रुपये करण्यात आले आहे. 10 वर्षाहून अधिक काळ काम करणाऱ्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पगारात हे 2000 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. त्यांचे वेतन आता 12000 रुपयावरून 14000 रुपये करण्यात आलेले आहे. 10 वर्षापेक्षा कमी काम करणाऱ्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पगारात 1000 रुपयाची वाढ झालेली आहे. त्यांचे पगार हे 12000 वरून 13000 रुपये, तर वर्ग 3 कर्मचाऱ्यांचे वेतन हे 15000 रुपयावरून 16000 रुपये करण्यात आलेले आहे. सफाई कामगारांच्या मानधनात 4000 रुपयावरून 5000 रुपयापर्यंत वाढ करण्यात आली आहे, तर संसाधन व्यक्तींच्या मानधनातही वाढ करण्यात आली आहे. तो 650 रुपयावरून 700 रुपये करण्यात आलेला आहे. हा प्रस्ताव मंजूर होताच त्याबरोबरचे आदेश लवकरच जारी केले जातील. त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.